नमस्कार, मी शेफ सिद्धार्थ वडावकर. 5 स्टार हॉटेल्स, फाईन डाईन रेस्टॉरंट्स, ओशन क्रूज लायनर आणि हेल्थकेअर असा गेले 26 वर्षाचा माझा प्रोफेशनल प्रवास चालू आहे. मी आपल्यासाठी घेऊन आलोय एक नवीन यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे सीझन्ड बाय सिद्धार्थ. हा चॅनल चालू करण्यामागचा उद्देश तो हा की जेव्हा आपण बाहेर जातो, रेस्टॉरंट्समध्ये जातो, आपण इंटरनॅशनल फूड खातो, ग्लोबल क्विझिन्स ऑर्डर करतो आणि आपल्याला ते फार आवडतात. पण कुठेतरी आपल्याला वाटतं की हे घरी करता आलं असतं तर किती बरं झालं असतं. तर या चॅनलमधनं मी तुम्हाला अशाच तुम्हाला आवडणाऱ्या रेसिपीज दाखवणार आहे आणि तुम्हाला असं सांगणार आहे की हे घरी करायला सहज पॉसिबल आहे. ह्याला लागणारं साहित्य देखील आपल्याला सहज मिळू शकतं. आमचा पहिला एपिसोड या दसऱ्याला रिलीज होतोय. तर या चॅनलला लाईक, शेअर आणि फॉलो करा आणि आपलं भरपूर प्रेम द्या. सी यू ऑन दसरा.